हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीचा झुणका किंवा ह्याला कांद्याची पात बेसन पीठ पेरून केलेली भाजी पण म्हणतात किंवा कांद्याच्या पातीचा झुणका पण म्हणतात। तर इथे मी घेतलेले आहेत 2 वाट्या कांद्याची पात चिरून, त्याच्यासोबत पातीचे जे कांदे असतात ते देखील चिरून घेतलेले आहे। हे 2 वाट्या कांद्याची पात आहे, जी मी पहिले कांद्याची पात स्वच्छ निवडून धुवून मग चिरून घेतलेली आहे। 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ज्या मी ठेचून घेतलेल्या आहेत। 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आहे जाडसर, आणि 1 वाटी छोटी बेसन आहे जी मी चाळून घेतलेलं आहे। जर तुम्ही एक अख्खी जुडी वापरणार असाल तर बेसन पिठाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता। तर मी 2च वाट्या घेतल्या, त्यामुळे छोटी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे। चला तर मग आपल्या भाजीला सुरुवात करूया। हे पहा, आता भाजीसाठी इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे। सगळ्यात आधी आपण तेलामध्ये टाकणार आहे चिमूटभर हिंग, त्यानंतर टाकायचा आहे बारीक ठेचून घेतलेला लसूण, गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे। लसणाचा जास्त कलर बदलू द्यायचा नाही। थोडीशी हळद टाकायची आहे आणि तुम्हाला जितकं तिखट हवं आहे तितकी मिरची पावडर। तर ही मिरची पावडर जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी 3 चमचे ॲड केलेली आहे। आणि लगेचच आता आपण कांद्याची पात ॲड करायची आहे। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार घ्या। आणि ही भाजी छान अशी परतून घ्यायची आहे आपल्याला। गॅसची फ्लेम लोच ठेवा। थोडीशी परतून झाली की मग हाय करायची आहे। हे पहा, आता 1 2 मिनिटं ही भाजी आपण झाकून ठेवून वाफवून घेऊया, फक्त 2 मिनिटं। हे पहा, आता 2 मिनिटं झालेली आहेत। छान अशी आपण एक वाफ काढलेली आहे। तर आता आपण भाजीमध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं। मीठ टाकलं की लगेचच भाजीला पाणी सुटतं। हे पहा, आता आपण काय करायचं, गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ ॲड करत जायचं आहे। 1 छोटी वाटी बेसन संपूर्ण ह्या 2 वाटी पातीला लागतं। हे पहा, आपण संपूर्ण बेसन ॲड केलेलं आहे। आता आपण व्यवस्थित असं हे पातीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। जास्त पण बेसन टाकायचं नाही आहे, नाहीतर जी तुमची पात आहे ती कोरडी होऊ शकते, खाताना फारच कोरडी लागू शकते। आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे पातीवरती, आणि छान अशी 5 मिनिटं ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे। 5 मिनिटात आपण ही लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे। हे पहा, 5 मिनिटं आपली लो फ्लेमवरती भाजीने छान वाफ काढलेली आहे। आता बेसन पण शिजतं 5 मिनिटामध्ये, कारण पातीचं पाणी असतं त्यामुळं बेसन व्यवस्थित शिजलं जातं 5 मिनिटात, जास्त वेळ लागत नाही। तर आता आपली भाजी तर तयार आहे। आता आपण ह्या भाजीमध्ये टाकणार आहे 2 चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट। कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तुमच्याकडे नाही टाकला तरीही काही हरकत नाही। तर हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे पूर्ण भाजीमध्ये। हे पहा, आता आपण कूट व्यवस्थित मिक्स केलेला आहे आपल्या भाजीमध्ये। आता आपली भाजी तयार आहे, ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। त्याच्या आधी आपण ह्या भाजीवरती
झाकण ठेवून ही भाजी कमीत कमी 2 ते 3 मिनटं तशीच मुरू द्यायची आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि 2 ते 3 मिनटं ही भाजी मुरू द्यायची आहे. त्यानंतर ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला गरम असा कांद्याच्या पातीचा झुणका किंवा कांद्याच्या पातीची पीठ पेरून केलेली भाजी तयार आहे. कशी दिसतीये ना, टेस्टी यम्मी. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.